कधी विचार केलाय का? 3D प्रिंटर खरंच वस्तू प्रिंट कसा करतो? पेपर प्रिंटर फक्त इंक टाकतो, पण हा तर ऍक्च्युअल वस्तू बनवतोय. 3D प्रिंटिंग म्हणजे ऍडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग, म्हणजेच लेअर बाय लेअर वस्तू तयार करणं. कम्प्युटरमध्ये तयार केलेल्या 3D डिझाईननुसार प्रिंटर नोझल मटेरियल जसे प्लास्टिक फिलामेंट, रेझिन किंवा मेटल पावडर मेल्ट करून एक एक लेअर टाकत जातो. प्रत्येक लेअर सॉलिड होत जाते आणि शेवटी पूर्ण वस्तू तयार होते. म्हणजे इथे मटेरियल कापून टाकला जात नाही, तर हळूहळू जोडला जातो. त्यामुळे डिझाईन कॉम्प्लेक्स असो वा युनिक, 3D प्रिंटर सगळे शेप देऊ शकतो. मला कमेंट मध्ये सांगा, तुम्हाला जर 3D प्रिंटर मिळाला तर पहिली वस्तू कोणती प्रिंट करणार? आणि रोजच्या इंजिनिअरिंग मागचं लॉजिक समजून घेण्यासाठी लॉजिकलीला YouTube आणि Instagram वर फॉलो करा.